कुक विथ सुष्मितामध्ये मी नीता तुमचे खूप खूप स्वागत करते। कुक विथ सुष्मिता चॅनलला सबस्क्राइब करा, त्याच्या बाजूचं बेलचं चिन्ह दाबा, मग ऑलला सिलेक्ट करा। याने काय होणार, जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओज अपलोड करणार त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आणि तुम्ही तो पाहू शकणार। तर नक्की सबस्क्राइब करा। कोळंबी भात, झटपट होणारा हा कोळंबी भात पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा। एकदम साध्या सोप्या पद्धतीने कुकरमध्ये आपण कसा बनवू शकतो, जास्त वेळही नाही लागत आणि जास्त मेहनती नाही, पण लागतो मात्र स्वादिष्ट। तर व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर सुद्धा करा। 2 मोठ्या आकाराचे कांदे, 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो घेतले आहेत कापून, थोडीशी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, 10-12 लसणीच्या पाकळ्या, 2 इंच आल्याचे तुकडे। कोळंबी घेतली आहे 100 ग्रॅम, 2 मध्यम आकाराची बटाटी घेतली आहेत कापून, त्यांची सालं काढलेली आहेत वरची, आणि ही मध्यम आकाराची वाटी आहेत। हे तांदूळ घेतले आहेत, तांदूळ तुमच्या घरातला तुम्ही कोणताही वापरू शकता। हे खडे मसाले आहेत, ते याचं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे। सर्वात प्रथम या प्लेटमध्ये ज्या सर्व आपले जिन्नस घेतले आहेत त्यांचं वाटण तयार करून घ्यायचं आहे। थोडंसं पाणी घालून वाटण तयार करून घेऊया। आता कुकर घेतला आहे मी, 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे। तेल चांगलं गरम झालं की खडे मसाले घालायचे आहेत। खडे मसाले हे चांगले तडतडले पाहिजेत। हे बघा, खडे मसाले चांगले तडतडले पाहिजेत। आता जे वाटण करून ठेवले आहे ते घालूया। ह्याच्यामध्ये सर्वच आपले कांदा आहे, टोमॅटो आहे, त्याच्यामुळे काय होतं, ही ग्रेव्ही लवकर शिजली जाते। वेगवेगळं जसं आपण कापून कांदा टोमॅटो घालतो तेव्हा ते शिजायला जरा वेळ लागतो। तर हे बघा, लगेचच 2 ते 3 मिनिटात ही ग्रेव्ही चांगली शिजलेली आहे आपलं। आता मी घालत आहे हळद, लाल मिरची पावडर, जे तुमच्या घरात जो रेग्युलर वापरता तो मसाला तुम्ही ते वापरू शकता। आता माझा हा मालवणी मसाला आहे, त्याच्यामुळे मी गरम मसाला नाही घालत आहे। तुम्ही लाल मिरची पावडर घातलीत तर थोडा गरम मसाला सुद्धा घाला। प्रमाण सर्व डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्समध्ये मी देणार आहे। व्यवस्थित चांगलं हे परतून घेऊया आणि आपल्या ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत हिला शिजू दे। मसाला वापरताना जरा बेताने वापरायचा, कारण आपण वाटणामध्ये सुद्धा हिरवी मिरची घातली आहे, शिवाय आपण खडे मसाले वापरलेले आहेत। आपला जो कोळंबी भात आहे जबरदस्त स्पायसी होणार आहे, पण तुम्हाला तिखटपणा कमी हवा असेल तर तुम्ही कमी सुद्धा वापरू शकता। कुकरचं झाकण आता ठेवायचं आहे असं अलगदपणे, आणि ग्रेव्हीला चांगलं तेल आपल्या सुटलं पाहिजे तोपर्यंत 2 ते 3 मिनिटं हिला शिजू द्यायचं आहे। हे बघा, ग्रेव्हीला चांगलं तेल सुटलेलं आहे। आता घालायची आहे कोळंबी। कोळंबी ही साफ करून घेतलेली आहे, त्याच्यातला जो काळा दाग आहे तो काढून घ्यायचा। बटाटी ही सालं काढून घ्या। व्यवस्थित ही परतून घ्यायचं आहे सर्व मिश्रण। आणि आता जे तांदूळ हे काय करायचे आहे, स्वच्छ धुवून नितळत ठेवलेले ते याच्यामध्ये घालायचे आहेत। भिजत ठेवायचे नाहीत तांदूळ सुरुवातीला स्वच्छ धुवायचे 2-3 पाण्यातून आणि नितळून ठेवायचे। ते तांदूळ मी इथे घातलेले आहेत। चवीनुसार घालूया मीठ घातल्यानंतर व्यवस्थित सर्व मिश्रण परत ढवळून घ्यायचं आहे। आणि इथे मी 3 कप पाणी वापरत आहे। व्यवस्थित सर्व मिश्रण परत एकदा मिक्स करून घेऊया आणि कुकरला झाकण लावून 3 शिट्या करून हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे। तर व्हिडिओ आवडला तर लाईक करायचं, कारण जेव्हा तुम्ही लाईक करणार तेव्हाच ही व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचते, आणि कमेंट नक्की करा। तर 3 शिट्या झाल्या, कुकर थंड झाला तेव्हा कुकर उघडला गेला आहे। आणि आता बघा, मस्तपैकी गरमागरम कोळंबी भात खूपच छान लागतो। नक्की एकदा बनवून बघा, एकदम साधी सोपी पद्धत आहे, कोणीही बनवू शकेल। चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करायला विसरू नका। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।